धक्कादायक बातमी शिर्डीतून आहे. शिर्डीमध्ये एकाच कुटुंबातल्या 3 जणांची हत्या झाली आहे. शिर्डीच्या सावळी विहीर गावातली ही धक्कादायक घटना आहे. जावयानं धारधार शस्त्रानं पत्नी मेहुणा आणि सासूची हत्या केली आहे. हल्ल्यामध्ये मेहुणी गंभीर जखमी झाली आहे. कौटुंबिक वादातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. आरोपी सुरेश निकम याला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. नितीन ओझा आपल्याला अधिक अपडेट देतील. नितीन, निश्चितच जर पाहिलं तर काल मध्यरात्रीच्या सुमारास हा सगळा प्रकार घडला. शिर्डीजवळील सावळीगीर जे गाव आहे त्या गावात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जो जावय आहे त्याने रात्री घरात घुसताच आपली पत्नी असेल, मेहुणा असेल आणि आजी सासू या तिघांवर वार केले. त्यात हे तिघांची त्या ठिकाणी ठार झालेले आहेत आणि इतर 3 जण या जखमी झालेले आहेत. नेमकंही कोणत्या कारणामुळे त्यांनी हे सगळं केलं प्रकार हे आता सगळं समोर येईल. जावयाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. जे जखमी आहेत त्यांच्यावर शिर्डीच्या साईबाबा रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत. पोलीस आता याबाबत अगदी तपास करत आहेत. प्रज्ञा. नितीन धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.